नमस्कार. लाडूचे खूप सारे प्रकार आपण बघितले असतील, पण आज आपण शेवपासून लाडू बनवणार आहोत. अतिशय मऊसूत असे हे लाडू तयार होतात आणि झटपट होतात, जास्त काही वेळ लागत नाही. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शेवचे लाडू तयार करण्यासाठी इथे मी डाळ जी आहे ती लाडूसाठी दळून आणलेली आहे. साधारणपणे रवाळ अशी दळलेली डाळ आहे. तर जवळपास 3 कप भरून इतकं मी हे डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे थोडंसं आणि कलर छान येण्यासाठी त्यामध्ये थोडीशी हळद घातलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये थोडासा फूड कलर देखील घालू शकता हळदीऐवजी. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी मिक्स करून हे पीठ छान असं मळून घ्यायचंय. डाळीचं पीठ मळत असताना सुरुवातीलाच एकदम पाणी न घालता लागेल तसं थोडं थोडं करत आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. डाळीचं पीठ रवाळ असल्यामुळे याला थोडंसं पाणी जास्त लागतं. तर अंदाज घेत घेत आपल्याला अशा प्रकारे हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि आता इथे शेवचा साचा मी तयार करून घेतलेला आहे. तेल लावून घेतलेलं आहे आतल्या बाजूने आणि दोन्ही साच्याला आपल्याला छान असं तेल लावून हा साचा तयार करून घ्यायचा आहे. तर डाळीचं जे पीठ आहे त्यामध्ये आपण 2 एकसमान गोळे तयार करून घेतलेले आहे आणि त्यातला एक गोळा आपण या साच्यामध्ये भरून घेणार आहोत आणि साचा बंद करून घेणार आहोत. तर आता शेव पाडण्यासाठी साचा तयार आहे. तर गॅसवर देखील तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि यामध्ये आता आपण झटपट शेव काढून घेणार आहोत. तर तसं पाहायला गेलं तर बुंदीचे लाडू त्याचप्रकारे रव्याचे लाडू थोडेसे वेळखाऊ असतात, पण शेवचे लाडू झटपट होतात आणि अतिशय स्वादिष्ट असे लाडू तयार होतात. आता हे लाडू बनवण्यासाठी मला जवळपास फक्त अर्धा तास लागलेला होता. तर ही शेव आता दोन्ही बाजूने आपल्याला छान अशी तळून घ्यायची आहे, पलटून घ्यायची आहे चमच्याच्या सहाय्याने, चिमट्याच्या सहाय्याने आणि आता तेल छान निथळून आपल्याला ही शेव काढून घ्यायची आहे. आता ही शेव तळत असताना लाडूची शेव तळत असताना पूर्णपणे कुरकुरीत शेव न तळता थोडीशी आपल्याला 80% इतकी शेव तळली पाहिजे. 80% शेव तळली म्हणजे आतून देखील ती थोडीफार भाजली जाते. तर अशा प्रकारे आपल्याला 80% शेव ही तळून घ्यायची आहे. अशाच प्रकारे आपण बाकीची शेव देखील तळून घेणार आहोत. तर 3 कप इथे मी डाळीचं पीठ घेतलं होतं. तर त्या डाळीच्या पिठामध्ये बऱ्यापैकी शेव तयार झालेली आहे. तर इथे मी ताटामध्ये काढून ठेवलेली आहे. शेव छान निथळून घेतलेली आहे. तर इतकी शेव तयार झालेली आहे आणि या शेवला आपल्याला हाताच्या सहाय्याने अशा प्रकारे कुस्करून घ्यायचंय आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान असं याला बारीक करून घ्यायचंय. हाताने आता जितकी बारीक करता येईल तितकी आपण करू शकतो, पण मिक्सरच्या भांड्यामध्ये छान बारीक होते. तर साधारणपणे दाणेदार अशी ही शेव आपल्याला तयार करून घ्यायची आहे. साखरेचा पाक तयार करून घ्यायचा आहे आणि साखरेचा पाक तयार करण्यासाठी इथे मी पाऊण कप साखर वापरलेली आहे आणि साखर भिजेल इतकंच पाणी मी त्यामध्ये घातलं होतं. आता ही साखर विरघळते तोपर्यंत आपण शेव अशा प्रकारे बारीक करून घेतलेली आहे. पाहू शकता अशाच प्रकारे आपल्याला शेव बारीक करून घ्यायची आहे. तर जवळपास बाउलचा अर्धा म्हणजे पाऊण बाउल इतकं शेव बारीक करून झालेली आहे. साखरेचा पाक देखील तयार झालेला आहे आणि त्यामध्ये मी बारीक केलेली वेलची घातलेली आहे. आता साखरेचा पाक जवळपास 1 तारी असा तयार होईल असा तयार करून घ्यायचा. चिकट झालेला आहे पाक छान आणि 1 तारी पाक तयार करून झाल्यानंतर आपल्याला हा पाक या बारीक केलेल्या शेवमध्ये घालून घ्यायचा आहे. आपल्या आवडीचे ड्रायफ्रुट्स घालून घेतलेले आहेत आणि थोडंसं जायफळ यामध्ये किसून घालणार आहोत आणि आता हे जे किसून घातल्यानंतर जायफळ पूर्ण शेव आणि ड्रायफ्रुट्स या पाकामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला हे मिश्रण ओलसर वाटतं आणि हे मिश्रण मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवून याला जवळपास 20 ते 25 मिनिटं झाकून ठेवलं होतं आणि आता बघा बऱ्यापैकी आता हे मिश्रण कोरडं वाटत आहे आपल्याला. तर आता याचे आपण लाडू तयार करू शकतो. तर आपल्याला हवा त्या साईजचा आपण लाडू तयार करण्यासाठी हवं तितकं मिश्रण घेऊन अशा प्रकारे लाडू वळवून घेऊया. तर पटकन लाडू तयार झालेला आहे आणि अशा प्रकारे आता बाकीचे देखील लाडू आपण झटपट तयार करून घेणार आहोत. बुंदीचा लाडू तयार करण्यासाठी जास्त वेळ लागतो बुंदी पाडायला, पण शेवचे लाडू अशा प्रकारे झटपट आपण तयार करून घेऊ शकतो. छान असे हे लाडू एक दिवस झाकून ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी अतिशय चविष्ट स्वादिष्ट असे हे लाडू तयार होतात. तर या दिवाळीला शेव पासून तयार केलेले शेव लाडू नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील आणि मऊसूत असा हा लाडू तयार झालेला आहे. तर आजचा शेव लाडूचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.